रात्री झोपताना ना माझ्याकडे तोंड करून झोपा, पाठ करून झोपा नको. माका भीती वाटता खूप. लय हुशार असस, मग तुका भीती वाटता त्याची तुका चिंता, आणि तुका बघून मी मेलय भियान त्याची तुका चिंता नाही. हो, तुका माहिती हा आय लव्ह यू शब्दाचो आविष्कार कुठच्या देशाने केलो? नाही माका नाही माहिती, तुम्ही सांगा. चीन देशाने केलो. कसं काय? कारण त्याच्यामध्ये त्या शब्दामध्ये जे गुणधर्म आहेत ते सगळे चीन देशात आहेत. कसे काय माहिती आहेत? कारण त्याची गॅरंटी पण नाही, वॉरंटी पण नाही. चाललो तर शांत, नाही तर शांत. काय हो, तुम्ही ना लय एकदम साधे असतात, तुमका कोणावर येऊन फसवून जाता. तुझ्या बापापासून सुरुवात झाली आहे, त्यांनीच माका पहिला फसवले. तुका गळ्यात मारले माझ्या. काय हो, लग्नाआधी तुम्ही लय देवळात जायचात, पूजा बिजा करायचा. आजकाल पूजा बिजा काय करणंच नाही. तुझ्याशी लग्न झाल्यापासून ना माझा परमेश्वरावरचा विश्वासच उडालो.